हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय यूट्यूब चॅनल. आज आपण एक स्लीव्सची डिझाईन पाहणार आहोत. माझ्या लास्ट व्हिडिओमध्ये मी एक बॅकनेक पान शेपची डिझाईन मी शेअर केली होती. त्याचंच हे स्लीव्सचं डिझाईन आहे. आपण यावर बुट्टा वर्क केलेला आहे. तर मी एक 4-4 सेंटीमीटर्सचा डिस्टन्स ठेवून मार्किंग करून घेतलेला आहे आणि आपलं जे कापड आहे स्लीव्सचं ब्लाऊज पीस तो मी स्टँडला लावून घेतला आहे. तर आपण सुरुवात करूया. तर मी हे जे स्टोन यूज करत आहे हे राऊंड शेपचे स्टोन आहेत. ते आपण या मार्किंगवर आपण चिटकून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी आपण B7000 हा ग्लू यूज करत आहे. हा क्विक ड्राय ग्लू आहे फॅब्रिकसाठी. तर आपण जे जे मार्किंग केले आहेत त्यावर आपण ग्लू लावून घेऊयात. तर आपण सगळीकडे ग्लू लावून झाल्यानंतर त्याच्यावर सिंगल स्टोन तो चिटकवणार आहे. तर तो चिटकवायचा कसा याची पण मी तुम्हाला ट्रिक शेअर करत आहे. हाताने चिटकवायचा नाही आहे. तर आपले जे निडलची बॅक साईड आहे त्याला थोडासा ग्लू लावून आपण तो स्टोन असा उचलून प्रत्येक डॉटवर तो चिटकवणार आहे. तर अशा पद्धतीने आपण पूर्ण डिझाईनवर स्टोन लावून घेऊयात. याची बॅकनेकची डिझाईन मी ऑलरेडी शेअर केलेली आहे. जे फर्स्ट टाईम हा व्हिडिओ पाहत आहेत त्यांनी प्लीज चेक करून घ्या. तर आता डिझाईन कशी करायची ते मी थ्रेड वरती काढून घेतला आहे. गोल्डन जरी थ्रेड यूज करत आहे मी आणि ट्युलिपची निडल यूज करत आहे. निडल नंबर 14, निडल नंबर 14. तर यासाठी आपण गोल्डन बीड्स यूज करणार आहोत. तर मी एक 2 mmचा आणि एक शुगर बीड असे लोड करून घेतलेत आणि अशा पद्धतीने आपण चेन स्टिच टाकून घ्यायची आहे. इथे ही फर्स्ट चेन स्टिच आणि अजून एक आपल्याला स्टिच टाकून एंड नॉट करायची आहे इथे. तर एंड नॉट कशी करायची याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर ऑलरेडी आहे. तुम्ही तो चेक करून घ्या. तुम्हाला एंड नॉटचं काहीच नॉलेज नसेल, तुम्हाला चेन स्टिचचं पण नॉलेज अजिबात नसेल तर चेन स्टिच कशी करायची याचा व्हिडिओ आपण ऑलरेडी शेअर केलेला आहे. तर असा आपला वरच्या साईडचा बुट्टा तयार झाला. आता खालून आपल्याला काय करायचं, जे 2 mmचे आपले बीड्स आहेत ते निडलमध्ये लोड करून घ्यायचे 4 आणि आपण तो खालच्या साईडनं हाफ सर्कलमध्ये करणार आहे. तर मी 4 आता 3 लोड केलेत मी, पण आपल्याला 4 लागणार आहेत. तर चेन स्टिच टाकून सिंगल बीड आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. आणखीन एक बीड लागणार आहे आपल्याला. तर 4 बीड्स आपण हे असे लावून घेणार आहे. आपण हा हाफ सर्कलमध्ये करत आहोत, फुल सर्कल करणार नाही आहोत. तर इथे आपण अजून एक चेनची स्टिच टाकून घेऊयात. आपल्याला असाच सर्कल तो परत जे शुगर बीड्स आहेत आपले छोटे साईजचे त्याने कवर करून घ्यायचं आहे खालची साईड. तर आपण इथे एक चेन स्टिच टाकून घेऊयात आणि आता ते शुगर बीड्स आपण निडलमध्ये लोड करून घेऊयात. आपल्याला 2-2 सोडून आपल्याला परत सेम चेन स्टिच टाकून घ्यायची आहे. तर मी निडलमध्ये 4-5 लोड करून घेते आणि आपल्याला ॲट अ टाईम एका वेळी 2-2 सोडून परत चेन स्टिच टाकून घ्यायची आहे. जर तुम्हाला शुगर बीड्स किंवा इतर कुठलेही बीड्स कसे चेन स्टिचमध्ये सोडायचे याचा व्हिडिओ पाहायचा असेल तर तो पण आपण अपलोड केलेला आहे. तुम्ही नक्की चेक करा. आणि इथे आपण चेन स्टिच टाकून हा हाफ सर्कल कंप्लीट करून घेणार आहे. अशा पद्धतीने 2-2 सोडून आपण चेन स्टिच टाकून हा हाफ सर्कल कंप्लीट करून घेऊयात. जेव्हा आपण मोठे बीड्स यूज करतो तेव्हा आपल्याला तो सिंगल यूज करायचा आहे आणि जेव्हा छोटे यूज करतो तेव्हा आपण 2 किंवा 3 पण सोडून चेन स्टिच टाकू शकतो. तर इथे आपल्याला याच्या खाली हा कंप्लीट झाल्यानंतर काय करायचं आहे, याच बीड्सनं एक लटकन टाईप आपण खाली एक सिंगल बीड लावणार आहे की आपला झुमका टाईप तो बुट्टा तयार होईल. तर इथे खाली आपण एक असा सिंगल बीड लावणार आहे. तर मी आता सिंगल बीड घेतला आहे. त्यासाठी आपल्याला आधी चेन स्टिच टाकून घ्यायची आहे पुढे आणि बीड त्यात सोडून
पुन्हा बॅकला जाऊन आतल्या साईडनं चेन स्टिच टाकून घ्यायची आहे. त्यानंतर परत आपण शेजारी चेन स्टिच टाकणार आहोत. त्याच्या परत आपल्याला थोडी पुढे चेन स्टिच टाकून त्याच्यानंतर बीड सोडायचा आहे. इथे मी एक चेन स्टिच टाकते आणि त्याच्या पुढे अजून एक चेन स्टिच टाकायची आपल्याला. आणि असे खाली लटकन टाईप आपण एक सिंगल ॲड करणार आहे आणि आपला झुमकासारखा हा बुट्टा तयार होत आहे सुंदर. परत आपण बीड इथे सोडून घेणार आहे आणि आतल्या साईडला जाऊन आपण परत चेन स्टिच टाकणार आहे. आपण हा बीड सोडला आहे, परत आतल्या साईडला जाऊन चेन स्टिच, परत त्याच्या शेजारी सेम प्रोसिजर, शेजारी जाऊन आपण पुढच्या साईडला चेन स्टिच टाकून घेणार आहे. 2 टाकू शकतो आपण आणि त्यानंतर बीड आपण त्याच्यामध्ये सोडू शकतो. असा शुगर बीड आपण सोडला आहे. पुन्हा बॅक साईडला जायचं आहे, पुन्हा सेम प्रोसिजर चेन स्टिच, असं करत आपण हा बुट्टा कंप्लीट करून घेणार आहे. सगळं वर्क मी आत्ता जरी थ्रेडमध्येच करत आहे, कारण थ्रेड दिसला तरी तो जरीचा असल्याने आपल्याला तो लुक चांगला येणार आहे. सो आपण याच्यामध्ये दुसरा पण एक थ्रेड यूज करू शकतो. मी तुम्हाला तो नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करेल, त्या दोऱ्याचं नाव वगैरे. चला तर आपला बुट्टा तयार झालेला आहे. तुम्ही आता चेक करून घ्या. आपला खूप सुंदर बुट्टा तयार झाला आहे. तर आपण असा प्रत्येक आता जे स्टोन लावले त्याला करून घेणार आहोत. तर हा आपला फायनल लुक झाला आहे. आपण जिथे जिथे स्टोन लावला तिथे आपण बुट्टा तयार करून घेतला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.